हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक. सो फ्रेंड्स, MHT-CET 2021च्या स्टुडंट्ससाठी इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, की तुम्हाला आतापर्यंतसुद्धा कन्फ्युजन आहेस की तुमची एक्झाम जी आहे ती पोस्टपोन होणार आहे का, किंवा जे ठरलेल्या तारखा आहेत की 4 सप्टेंबर अजून ऑफिशियल डिक्लेअर केलेलं नाही आहे, पण उदय सामंत सर यांनी सांगितलं आहे की आम्ही 4 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर या दरम्यान तुमची एक्झाम घेणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. तर त्याच तारखेमध्ये होणार आहे का हे कन्फ्युजन आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक प्रयत्न केलेला होता की तुमची जी एक्झाम आहे एक्झामबद्दल डिटेल काढण्याचा. तर बघा की आपल्याला CETच्या वेबसाईटवरती इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तर या कॉन्टॅक्टवरती मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला होता, पण तो कॉल रिसिव्ह त्यांनी केलेला नाही. सर्वच मी नंबरवरती कॉल केला पण त्यांनी कॉल रिसिव्ह केलेला नाही आहे. ओके, ठीक आहे. नंतर मी त्यांना मेलसुद्धा पाठवला आणि मेलमध्ये बघा मी काय लिहिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी CET सेलला इथं कॉन्टॅक्ट केलेला होता त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून. तर मी त्यांना काय विचारलं होतं ते सुद्धा बघा की डिअर सर और मॅडम, वी रिक्वेस्ट यू टू प्लीज इन्फॉर्म दॅट ॲज उदय सामंत सर सेड दॅट MHT-CET एक्झाम फ्रॉम 4 सप्टेंबर 2021 इट इज कन्फर्म और नॉट. इज एक्झाम इन ऑक्टोबर, म्हणजेच की तुमची एक्झामची पोस्टपोन होणार आहे का, ऑक्टोबरमध्ये होणार आहे का, तुमची जी एक्झाम आहे ती 4 सप्टेंबरपासून कन्फर्म होणार आहे का, हे सुद्धा मी त्यांना विचारलं. आणि वी होप यू विल रिप्लाय थँक्स नॉलेजक टीम. त्यांचा रिप्लाय हाच आला विद्यार्थी मित्रांनो की प्लीज कीप चेकिंग द ऑफिशियल साईट फॉर द लेटेस्ट अपडेट्स. म्हणजेच त्यांनी सांगितलं की जे लेटेस्ट अपडेट येतील तर त्यासाठी तुम्ही आमची ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. त्यांचा हाच रिप्लाय आला. त्यांचा कोणताही असा रिप्लाय आले नाही की एक्झाम पोस्टपोन होणार आहे किंवा एक्झाम ऑक्टोबरमध्ये होणार आहे किंवा कन्फर्म 4 सप्टेंबरपासूनच होणार आहे. हे सुद्धा मी त्यांना विचारलेलं होतं, पण त्यांचा रिप्लाय हाच आला की तुम्ही ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. आणि मी त्यांना फोन नंबरवरून सुद्धा कॉन्टॅक्ट केला, पण त्यांचा जो कॉन्टॅक्ट आहे म्हणजे फोन त्यांना मी केलेला होता पण त्यांनी रिसीव्ह केलेला नाही आहे. एकही कॉन्टॅक्ट त्यांनी रिसीव्ह केलेला नाही आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आता तुमच्यामध्ये सुद्धा क्वेश्चन असतील की आता आमची एक्झाम ती पोस्टपोन होणार आहे का, आमची एक्झाम जी आहे 4 सप्टेंबरपासून होणार आहे का. जे विद्यार्थी इथं स्टडी करत असतील त्यांनासुद्धा कन्फ्युजन असेल, पण त्यांना मी एकच सांगतो, जोपर्यंत ऑफिशियल अपडेट येणार नाही तोपर्यंत तुम्ही जे आता स्टडी करत राहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे आता जे दिवस आहेत ते कमी कमी होत चाललेले आहेत, म्हणून तुमचा स्टडी तुम्ही करत राहा. विद्यार्थी मित्रांनो, असं होऊ शकते की एकदमच लगेच तुम्हाला माहीत आहे 16 ऑगस्टपर्यंत लास्ट डेट आहे फॉर्म एडिट आणि फॉर्म फिलअप करण्याची. असं होऊ शकते की 16 ऑगस्टनंतर 4-5 दिवसांनीच तुमचे ॲडमिट कार्डबद्दल तुम्हाला सांगतील, तुमच्या एक्झाम डेटबद्दल तुम्हाला सांगतील. आणि तसंही तुम्हाला मी सांगितलेलं आहे या मंथच्या लास्ट वीकला तुम्हाला एक्झाम डेटबद्दल कन्फर्मेशन मिळण्याची इथं चान्सेस आहेत. म्हणून तुमचा स्टडी तुम्ही करत राहा, तुम्हाला अपडेट कधीही मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, मी त्यांना अशा प्रकारे कॉन्टॅक्ट करून सुद्धा त्यांनी हे सांगितलं ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. तुम्ही सुद्धा ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा, जे काही अपडेट येतील सर्वात अगोदर तुम्हाला सुद्धा माहीत पडेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अजून काही कन्फ्युजन असेल प्लीज नक्की विचारा. आणि फ्रेंड्स, इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल फॉलो नक्की करा, जेणेकरून तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला पर्सनल क्वेश्चनसुद्धा विचारू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. प्लीज शेअर दिस व्हिडिओ. थँक्यू.